तर मित्रांनो, तुम्ही मला इंस्टावरती मेसेज केला होता की तू पहिल्यासारखे डायलॉग प्लस बीट्सिंग व्हिडिओ करतच नाही, तू फक्त ते वेंडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ, न्यू कन्सेप्ट प्लस 3D इफेक्ट व्हिडिओ, बर्थडे व्हिडिओ असेच व्हिडिओ करत आहे. तर आता कर काहीतरी, होऊन जाऊ दे राडा. तर आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक नाही तर राहू दे, तुम्ही डेमो व्हिडिओज बघा. तुम्ही म्हणसाल की स्वतःच्या व्हिडिओची तारीफ स्वतःच करत आहे, आणि मी अगोदर ज्या व्हिडिओची नावे सांगितली ती सर्व व्हिडिओ बघा मग प्रिव्ह्यू. ती शेजारची मुलगी तुझ्यासोबत बोलता कामा नाही. हा का बोल. हा, गेल्या गेल्या तिला म्हणायचं, बाई मला 𝗙𝗵𝘃 तू तिकडं. ती शेजारची मुलगी तुझ्यासोबत बोलता कामा नाही. हा का बोल. हा, गेल्या गेल्या तिला म्हणायचं, बाई मला 𝗙𝗵𝘃 तू तिकडं. तर मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्ही इथून व्हिडिओ स्किप करणार, पण तसं करू नका. व्हिडिओ तुम्ही समजलेच आहे की मी काय म्हणणार आहे. तर असा व्हिडिओ क्रिएट करण्याकरता तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती जायचं आहे, पासवर्ड टाकायचा आणि बिटमार्क आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं अलाइट मोशनमध्ये, आणि व्हिडिओ लागणारे सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्या. फोटो टेलिग्राम चॅनलवर आहे. मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला व्हिडिओ बघा. टेलिग्राम चॅनल, इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनल, सबस्क्राईब, बेल आयकॉन हे सर्व करून घ्या. तुम्हाला तर माहीतच आहे, तसे तुम्ही हुशार आहे. चला तर अलाइट मोशन ओपन करूया. तर हे बघा, हे अलाइट मोशन आमचा लोगो आहे. तर तुम्हाला या अलाइट मोशनमध्ये क्लिक करायचं आहे, आणि क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या पुढे इंटरफेस ओपन होईल. तर तुम्हाला या प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे, आणि प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे जे 2 प्रोजेक्ट दिलेले आहेत हे तुम्हाला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहेत. तर तुम्हाला सर्वात अगोदर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे, आणि तो प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस येईल. तुम्हाला आता सर्वात अगोदर हे चॅनलचा लोगो इथून डिलीट करून घ्यायचा आहे, आणि लोगो डिलीट केल्यानंतर इथून तुम्हाला फोटो ओव्हरले व्हिडिओ जो दिलेला आहे तो तुम्हाला अशा प्रकारे ते ॲड करून घ्यायचा आहे. आणि ओव्हरले व्हिडिओ ॲड झाल्यानंतर तुम्हाला इथे पुढे जे इफेक्ट आहेत हे तुम्हाला ऑलरेडी ॲड करून दिलेत. तुम्हाला यामधील फोटो वगैरे चेंज करायचे तर यावरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, आणि एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर इथून फोटो कलर अँड फिल्ममध्ये जाऊन इथून अशा प्रकारे तुम्हाला रिप्लेस करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे बाकीचे सर्व फोटो आहेत तुम्ही अशा प्रकारे रिप्लेस करून घ्या, तुम्हाला चेंज करायचे असतील तर, नाहीतर हेच फोटो राहू द्या. तर हे अशा प्रकारे तुम्ही रिप्लेस करून घ्या, आणि त्यानंतर इथून तर लास्टपर्यंत तुम्हाला फोटो ॲड करायचे एक अशा प्रकारे प्लस आयकॉनचा वापर करायचा, मीडियामध्ये जायचं, आणि इथून अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्या दोन्ही बिटमार्कच्या मधोमध शेवटपर्यंत. तर हे बघा, मी अशा प्रकारे तुम्हाला फोटो ॲड करून दाखवतो. तर हे बघा, तुम्ही अशा प्रकारे जे फोटो लास्टपर्यंत ॲड करून घ्या. आणि तुम्ही अशा प्रकारे फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बॅक यायचं आहे, आणि बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. आणि शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे जे 3 शेक इफेक्ट दिलेले त्यातील तुम्हाला पहिला शेक इफेक्ट कॉपी करायचा आहे. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या बिटमार्कच्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे, आणि बिटमार्कच्या प्रोजेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हे जे पहिले जे 2 फोटो आहेत इथे तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, आणि जे शॉर्ट ड्युरेशनवाले फोटो या फोटोने तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट नाही करायचा, आणि इथे जो फोटो येईल त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि इथून पुढे या 2 फोटोंना आणि हे जे लॉंग ड्युरेशनवाले फोटो या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि त्यानंतर
अशा प्रकारे हे जे बाकीचे फोटो आहेत या फोटोने तुम्हाला या दोन्हीमधील कोणताही इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे आणि इफेक्ट वगैरे पेस्ट करून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो तयार होईल. ठीक आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे बॅक येऊन जायचं आहे, आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे, बिटमार्क प्रोजेक्टवरती. आणि बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला इथे शॅडो लेअर जी दिलेली आहे तुम्हाला ती अशा प्रकारे इथून कॉपी करायची आणि कॉपी लेअर करून तुम्हाला ही जी लेअर आहे आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे. आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला ही जी लेअर आहे ही लेअर तुम्हाला 18 सेकंदापासून पुढे पेस्ट करायची आहे आणि लास्टपर्यंत ओढून घ्यायची आहे. आणि ओढल्यानंतर इथे मी तुम्हाला ही जी PNG दिली तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायची. ठीक आहे. याच्या बॅक साईडला फोटो येतील तर तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्या, इफेक्ट वगैरे पेस्ट करून घ्या. आता मी तुम्हाला आजच्या वेळेस जो पासवर्ड आहे तो सांगतो. आजच्या वेळेस जो पासवर्ड आहे तो आहे 2217 हा आजच्या वेळेचा पासवर्ड. ठीक आहे. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. या सेटिंगच्या बाजूला व्हिडिओ यावर क्लिक करा आणि अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या.